आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रियलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। सध्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जुन्या पेन्शनसाठी 8 दिवस सुरू असलेला संप अधिकच तीव्र करण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातही जुन्या पेन्शनसाठी सर्व शासकीय कर्मचारी हे आंदोलनात उतरल्यामुळे बहुतेक प्रशासकीय कामं ठप्प झाली आहेत। तर कणकवली पंचायत समितीच्या आवारात थाळी वाजून शासनाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला। सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली। पेन्शन आमच्या हक्काची, नाही माझ्या बापाची। पेन्शन आमच्या हक्काची, नाही माझ्या बापाची। एकच मिशन, एकच मिशन। महाराष्ट्रामध्ये जुन्या पेन्शनसाठी सर्वच कर्मचारी आक्रमक झालेले आहेत। आज सोमवारी कणकवलीमध्ये पंचायत समितीच्या आवारात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी असतील, आरोग्य असेल, कृषी कर्मचारी असतील, पंचायत समिती असतील किंवा सर्वच विभागाचे जे कर्मचारी, क्लार्क असेल, क्लर्क असतील, सर्व हे डिपार्टमेंटचे कर्मचारी महाराष्ट्रामध्ये आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी हे आंदोलन करत आहेत। एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा देत आहेत। आमदार खासदार तुपाशी, कर्मचारी मात्र उपाशी असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे। आपल्यासोबत ह्या संघटनेचे कर्मचारी वारंग साहेब आहेत। वारंग साहेब, काय नेमकी भूमिका आहे, काय सांगता आपण शासनाकडे? एकच मिशन जुनी पेन्शन या मागणीसाठी पूर्ण राज्यभर 14 मार्चपासून संप सुरू झालेला आहे। काही जवळपास 100% सहभाग यामध्ये आलेला आहे। जे संघटना मागे राहिलेल्या होत्या त्यासुद्धा या संपात आता सहभागी झाल्या आहेत। पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे। महाराष्ट्राच्या बाबतीत म्हटलं तर महाराष्ट्र हा देशाला दिशादर्शक आहे। 2003 मध्ये खाजगीकरणाचं आणि NPSचं जे रोपटं लावलं गेलं त्याची आता कटुफळं दिसू लागलीत। आमचे कर्मचारी आता रिटायर होऊ लागले, त्यांची कुटुंब वाऱ्यावर पडू लागलीत आणि आजच्या घडीला एक कठीण आणि भयंकर असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यासाठी संपूर्ण संवर्ग या ठिकाणी पेटून उठलेला आहे। पूर्ण महाराष्ट्रभर जर सगळं पाहिलं असेल तर कोणत्याही क्षेत्रात कोणतंही कार्यालय सुरू नाही, कोणती शाळा सुरू नाही, कोणतं आरोग्य केंद्र सुरू नाही, अशा पद्धतीचे न भूतो न भविष्यती असा हा संप या ठिकाणी सुरू झालेला आहे। शासन या बाबतीत अत्यंत निगेटिव्ह पद्धतीने काम करत आहे। प्रत्येक गोष्टीत शासनाला जर निर्णय घेताना कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नसेल तर शासन केवळ अभ्यास समित्या, अभ्यास गट नेमून आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे। त्यामुळे शासनाला मी या ठिकाणी आवाहन करेन की लवकरात लवकर आपल्याला जाग यावी आणि हा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर निकाली काढावा, नाहीतर ही पेटलेली आग कोणाची राख करेल हे सांगता येणार नाही। इतका महाभयंकर असा हा मोर्चा आणि हे संप सुरू आहेत। जगाचा जर इतिहास पाहिला असेल तर जगात ह्या कामगार शक्तीनेच जगाच्या राजकीय उलथापालथी केलेल्या आहेत, जुलमी राजवटी उलटून टाकलेत। हा इतिहास त्यांना विसरून चालणार नाही। त्यामुळे कृपया त्यांना जर असं वाटत असेल तर तब्बल आमच्याकडे 18 लाख जे कर्मचारी आहेत त्यांची जर गणितं काही वेगळी असतील तर मी सांगतोय की जवळपास महाराष्ट्रामध्ये 5.5 कोटीचं मतदान होतं आणि आमच्या 18 लाख कर्मचाऱ्यांनी स्वतःचं कुटुंब आणि मित्र यांचा जरी गोळा बेरीज केली तरी जवळपास 2,30,00,000पर्यंतची बेरीज होईल की ज्या कोणत्या एका पक्षाला 30% मतं पडतात जो निवडून येणारा असतो। त्यामुळे आम्ही जर ठरवलं तर ते आमच्यावर जो आरोप करतात की आम्ही राजकारण करतोय, राजकारण आम्ही करत नाही, आम्ही आमच्या कर्तव्याशी इमान राखतोय। पण जर या राज्यकर्त्यांचीच इच्छा असेल की आम्ही राजकारण करावं तर निश्चितपणे आम्ही राजकारण सुद्धा करण्यासाठी हे आम्ही गणित या ठिकाणी सांगतोय। या गणिताचा तुम्ही आवर्जून अभ्यास करावा। ज्यावेळी आम्ही ठरवू, ज्यावेळी हे 25 ते 30% मतदान एका बाजूला होणार असेल तर नेमकं काय होणार आहे याचाही विचार त्यांनी केला पाहिजे। त्यांना लवकरात लवकर सुबुद्धी व्हावी, विनाशकाळे विपरीत बुद्धी न होता त्यांनी लवकरात लवकर कोणताही अहंकार न बाळगता ह्या कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे ती लवकरात लवकर मागणी मान्य करावी। कारण NPSच्या माध्यमातून म्हणत असाल किंवा आणि कोणत्याही माध्यमातून तर शासन आता खाजगीकरण आणि कंत्राटीकरणच्या बाजूला आहे।
आज जर पाहिलं तर शासनकर्ते असं म्हणतात, शेतकऱ्यांना सामान्य जनतेला आमच्या विरुद्ध पेटवतायत, बुद्धिभेद करतायत की त्यांना सांगतायत की कर्मचाऱ्याला खूप पगार झालाय, खूप त्यांच्याकडे पैसे आलेत की आणि तुम्हाला काय मिळतंय. त्यांनी ते आमची तुलना आमच्या कर्मचाऱ्याची, आमच्या सर्वसामान्याची तुलना, शेतकऱ्याची तुलना आमच्या कर्मचाऱ्याच्या पगाराशी न करता त्यांनी स्वतःची करावी. स्वतःच्या मालमत्ता, स्वतःच्या देशा परदेशातल्या मालमत्ता, तुम्हाला तुमच्या शेतकऱ्याचं ज्याचं तुम्ही दायित्व घेतलंय त्याची तुलना तुम्ही आमच्याशी करू नका, स्वतःशी करा. आमचा शेतकरी जर खूप मोठा झाला, तुमच्या तोडीचा झाला तर आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. आम्ही पुन्हा एकदा आवर्जून सांगतोय की शासनाने अजूनही वेळ गेलेला नाही, लवकरात लवकर सावध व्हावं. उद्यापासून आमचे यापेक्षा जोरात मोर्चा सुरू होतील. उद्या आम्ही बाईक रॅलीच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर आंदोलन करू. परवा काळे झेंडे घेऊन या राज्य शासनाचा आम्ही निषेध करू. त्या पुढच्या दिवशी आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीसहित या ठिकाणी या आंदोलनात सहभागी होणार आहोत. शासनाला वाटत असेल महाभारतातल्या शकुनी मामासारखी त्याची जर प्रवृत्ती असेल, छळ आणि कपट करून माणूस कायमस्वरूपी विजयी होत नाही. त्यांना जे वाटतंय, कोणाला तरी कोर्टात पाठवलं, कोणाच्या तरी विरोधात काही केलं, कोणाला तरी आमच्या विरुद्ध पचवलं, ही छळ आणि कपट ही कायमस्वरूपी होणार नाही. तुम्ही जर नगरपंचायतीच्या शाळेत शिकला असाल तर आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत. तुमची शाळा आम्ही गेली कित्येक वर्ष पाहतोय. त्यामुळे तुम्ही सुद्धा या ठिकाणी सावध व्हावं आणि लवकरात लवकर निर्णय करावा. आमची जी कुटुंब रस्त्यावर आलीत, आज आमच्याकडचं इथलंच एक उदाहरण पाहिलं असेल तर आमच्या खोचरे नावाच्या एक व्यक्ती आहेत, गेल्या वर्षभर झालं त्या रिटायर्ड झाल्या, त्यांना 1 रुपया मिळालेला नाही. मित्र हो, तिच्या बाबतीतली एक व्यक्तिशा जर गोष्ट पाहिल्याचं सोडलं असेल तर पूर्ण राज्यभर ज्याचा दुसरा कोणी आधार नाही, ज्याची मुलं अजून लहान आहेत किंवा कोणते काम करत नाहीत, त्या कुटुंबावर नेमकी काय अवस्था आली असेल. ही जी अवस्था आहे, कदाचित मी तर या ठिकाणी आवर्जून सांगेल, शासनाला वाटत असेल की आम्ही कोणतरी पदाधिकारी, युनियनचे लीडर्स यामध्ये रॉकेल होतोय तर ते चुकीचं आहे. गेली 28, 30, 32 वर्ष मी राजकारण करतोय. आम्ही किती ओरडलं तरी सगळ्या संघटनांची एकी कधी होत नाही. हा जो न्याय आहे तो नियतीचा न्याय आहे. जेव्हा जेव्हा कधी कठीण परिस्थिती निर्माण होते त्यावेळी प्रत्येकाला वाटतं एक क्रांती होते, एक नियती आपला न्याय देते आणि तो न्याय म्हणजे हे आजचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये मी तर आवर्जून असं म्हणेन साहेब की बऱ्याच दिवशी 53 दिवसाचा जो संप केला गेला त्यामध्ये आमचे कोणी नव्हते. कित्येकांच्या आत्मेवरून हे पाहत असतील. आम्ही जर हात जोडून बसलो, हातावर हात घालून बसलो तर भविष्यात कर्मचाऱ्यांची अवस्था काय येईल ह्या त्या आत्म्यांना सुद्धा ते सहन झालं नसेल. कदाचित आजोबा पंजोबा स्वप्नात येतात न येतात कुणाला माहीत, त्याच्यावर विश्वास असतो नसतो, आत्म्यांचा त्याबाबत मी म्हणणार नाही. पण मी निश्चितपणे सांगेन की आजचं हे जे आंदोलन आहे, तुम्हाला माहीत असेल ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जर इतिहास पाहिला असेल, इथली जिल्हा परिषद कधी बंद राहिले नाही, इथली पंचायत समिती कधी बंद राहिली नसेल, पण आपल्याला पाहता येईल की इथलं प्रत्येक कार्यालय बंद झालं आहे. त्यामुळे मी आवर्जून म्हणेन की ज्या ज्या नेत्यांनी, आपल्या कर्मचारी नेत्यांनी कर्मचाऱ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी 53 दिवसाचा संप केला, ते कोर्टात गेले, जेल भोगलं आणि ते यावेळी अशी ज्यावेळी आमची अवस्था पाहत असतील, कित्येकांना आणखी काही काळाने अनुभव येईल. कारण हे जे चुकीचं विषारी रोपटं लावलं गेलं त्याला जवळपास 17-18 वर्ष झाली. 17-18 वर्षात काही फळं दिसू लागली, ती इतकी कठोर आणि इतकी कडू आहेत की भविष्यात आमचा जो 35% वर्ग रिटायर्ड होणार आहे त्यांच्या आयुष्याची धुळधाण झाल्याशिवाय राहणार नाही. हा प्रश्न किंवा ही व्यथा किंवा संघटनेची झालेली ही हाल पाहूनच कदाचित वरच्या जे या आंदोलन केलेलं होतं, जे जागतिक आंदोलन, जागतिक स्तरात ज्याची नोंद घेतली, असं आंदोलन केलेलं त्या आत्म्याने आम्हाला प्रेरणा दिली. त्यामुळे आमची या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा करतोय की कोणत्याही परिस्थितीत जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय आमचं हे आंदोलन थांबणार नाही. शासनाने वेळीच सावध व्हावं, विषयाची परीक्षा घेऊ नये असं मी या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी मी एकच सांगेन की आम्हाला बाकी काही एक नकोय. आताच त्यांनी काल मंत्रिमंडळामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन डिक्लेअर केलं. अरे पण मी म्हणेन, ज्या माणसाला 2000-3000 पेन्शन मिळणार त्याच्या कुटुंबाला तुम्ही काय देणार? फक्त ते गाजर दाखवलेलं आहे की आम्ही तुम्हाला कुटुंब निवृत्ती देतो नव्हतं आणि मृत्यू उपदान देतोय. मृत्यू उपदान का मेल्यानंतर म्हणजे हे सगळं मिळण्यासाठी मरायला हवं त्या कर्मचाऱ्याला. कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदानासाठी काय करायला पाहिजे? आमच्या कर्मचाऱ्याला मरायला हवंय. आणि शासनाची आज हीच इच्छा आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याने मरावं. NPS धारक मध्यंतरी एक GR काढला की 10 लाख रुपयाचं अनुदान देणार कोणाला? जो कर्मचारी 10 वर्षाच्या आत मृत्यू झाला त्याला. मग 11 वर्ष मेलेलं काहीच नाही. आणि मला वाटते आज आमचे ते 10 लाख रुपये 10 वर्षाच्या आतील मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्याला अद्यापर्यंत मिळालेला
नाही. आज ही आमचीच व्यथा नाही, तर आज बॉर्डरवर आमचे सैनिक आज जीवाचं रान करून आज देशाचं रक्षण करतात आणि शहीद होतात. 24-24, 25-25 वर्षाचे तरुण आज शहीद झालेले आहे. त्यांच्या विधवा पत्नींची आज जर व्यथा बघितली तर आम्ही म्हणतोय आम्ही कितीतरी आज सुखी आहोत की आज आपण इथं बसून नोकरी करतोय. 58 वर्ष रिटायर झाल्यानंतर मग मला भीक मागावी लागेल, परंतु आज त्या भगिनींना त्यांची दयनीय अवस्था म्हणजे भीक पण कोण देणार नाही त्यांना, एवढी वाईट अवस्था या शासनाने करून ठेवलेली आहे. त्यामुळे मला एकच सांगावं वाटेल, फक्त महाराष्ट्र राज्यापुरतेच नाही तर संपूर्ण देशाने याचा धडा घ्यावा आणि जुनी पेन्शन सर्वांना लागू करावी. आणि जे काही कंत्राटीकरण आज होऊ घातलेलं आहे, आपण आज पत्रकार आहात, या विरोधात सुद्धा आपण आवाज उठवावा. कारण आज संपूर्ण नोकऱ्या महाराष्ट्र शासन बंद करायला सुरुवात केलेली आहे. आज त्याने एक GR केलेला आहे, उद्या त्याचं कायद्यात रूपांतर होईल. कारण कायद्यात रूपांतर करायला यांचंच पाठबळ आहे आणि हे काही करून घेणार आणि उद्या अंबानी अदानीसारखे लोक श्रीमंत होणार, गडगंज होणार. आज त्यांच्या अब्जावधी आहे, त्याच्यापेक्षाही चौपट त्यांची मालमत्ता वाढणार आणि जो कर्मचारी आहे तो अगदी रसातळाला जाणार. आणि मित्र हो, हे जर मिटलं नाही तर एक वेळ अशी येणार की संपूर्ण देशाला पुन्हा आंदोलन करावं लागेल. इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि 150 वर्ष राज्य आपल्यावर केलं. आपण 150 वर्ष आपल्याला त्यांचं गुलामगिरी नष्ट करण्यासाठी आपल्याला झगडावं लागतं. 150 वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तर मित्र, आज आपण जर जागे झालो नाही तर येणाऱ्या बऱ्याचशा पिढ्या ह्या गुलामगिरीतच यांना आपलं जीवन व्यतीत करावं लागणार. त्यामुळे मला तुम्हालाही पत्रकार बंधूंना असं आवाहन करावं वाटतं की हे जे काही होऊ घातलेलं आहे, भविष्यात येणारे हे संकट आहे, आम्हाला जुनी पेन्शन द्या. त्याचबरोबर संपूर्ण नोकर भरती ही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रॅक्ट बेसवर न करता शासन कर्मचारी म्हणूनच करावी, एवढीच माझी विनंती आहे. मत देणार नाही जो पक्ष जुनी पेन्शन लागू करण्यासाठी प्रयत्न करेल किंवा लागू करेल त्या पक्षाला मी व माझा परिवार आयुष्यभर मतदान करेल. थाळी वाजवण्याचं आंदोलन सुरू आहे त्यांचं आणि कणकवलीमध्ये हे सर्व पंचायत समितीच्या आवारामध्ये आहेत. एकच मिशन जुनी पेन्शन यासाठी आरोग्य कर्मचारी, कृषी कर्मचारी, तसेच जे क्लिनिकल स्टाफ आहे, त्यानंतर कृषीवाले आहेत, हे सर्व कर्मचारी आता एकवटलेले आहेत आणि पेन्शन दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं त्यांनी थेट शासनाला आव्हान देखील केलेलं आहे. त्यामुळे आता त्यांचं हे आंदोलन तीव्र होताना शासन नेमकी काय भूमिका घेतं हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.